व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत मेथीची डाळ, म्हणजे डाळ टाकणार आहोत मेथीमध्ये. तर इथे मी घेतली आहे एक वाटी, मोठी वाटी भरून मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक टोमॅटो, अर्धी वाटी मुगाची डाळ धुवून ठेवली आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपण कुकरमध्ये डाळ बनवणार आहे. तिथे मी 1 चमचा जिरं टाकते, 1 चमचा मी तेल टाकलं होतं आणि 1 चमचा मोहरी. आता आपण टाकायचं आहे 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि हलकासा लसणाचा कलर बदलला की टोमॅटो सोबतच आपण टाकायचं आहे मेथी. मिक्स करूया छानपैकी भाजी. हे पहा, मेथी आता आपली छान बारीक झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यात मसाले टाकायचे. 2 चमचे कांदा मसाला, अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा गोडा मसाला. मसाले परतून घ्यायचे. आता मूग डाळ धुवून ठेवलेली, आता आपण याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे पहा, थोडंसं वरती टाकलं मी आणखी. आता आपण कुकरचं झाकण लावून ह्याच्या छान अशा हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. हे पहा, तर हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आपली डाळ मेथी तयार आहे. आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं विसरलोय, त्यामुळे मी वरून ॲड करते. आता आपण आपली ही छान अशी डाळ मेथी मस्त अशी मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला ह्याच्यात पाण्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. थोडंसं पाणी टाकून ह्याला गरम करून घेऊ शकता. तर आपली डाळ मेथी रेडी आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी डाळ मेथी तयार आहे. अगदी 10 मिनिटात तयार होते. कुकरला ह्याच्या शिट्ट्या फक्त 5च मिनिटात होतात, कारण आपण स्वच्छ धुवून ठेवलेली मुगाची डाळ आहे, ती लगेचच शिजते आणि छान अशी गरगट्टी होते. तर बघू शकता तुम्ही, ते डाळ मेथी खूप छान लागते चवीला. तुम्ही एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.